बागुलबुवा. असं मानतात, ही गोष्ट नुसती ऐकली जरी तरी घरावर झालेली भूतबाधा ही नाहीशी होते. घरातील लोकांचे भूतबाधेपासून संरक्षण होते. घरात आधीच जर भूत किंवा पिशाच्य संचार असेल तर तेही ही गोष्ट ऐकल्याने निघून जातात. अनेकांना ही गोष्ट आधीच माहीत असेल, काहींनीही ऐकलीही असेल किंवा वाचलीही असेल, पण ज्यांनी ही कधी ऐकली नाही ही खास त्यांच्यासाठी आहे. ही गोष्ट आहे मच्छिंद्रनाथांची. इंगळा देवीचा आशीर्वाद घेऊन मच्छिंद्रनाथ पुढे तीर्थयात्रेला निघाले. बारामल्हार नावाच्या एका विस्तीर्ण अरण्यमय प्रदेशात ते गेले तेव्हा वाटेत रात्र झाली. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांना जाग आली. रानातून पुष्कळशा दिवट्या पेटलेल्या इकडून तिकडे जात आहेत आणि पुन्हा परत येत आहेत असं त्यांना दिसलं. ही भूतावळ दिसते, यावेळी तिला वशमध्ये करू. न जाणू पुढे आपल्या कार्याला उपयोगी पडेल. भूतांचा सुद्धा काहीतरी उपयोग होऊ शकतो असा मच्छिंद्रनाथांनी विचार केला. त्यांनी अंबेने त्यांना शिकवलेलं स्पर्शास्त्र वापरलं. त्याचा परिणाम असा झाला की भूतांची पावले जमिनीत रुतून बसली. त्यांना काही हालचाल करता येईना. ती व इतर अनेक भूते मिळून 8 प्रकारची 8 कोटी भूते वेताळ भेटीसाठी जमायची होती. इतर सर्व भूते वेताळापाशी आली, पण तरी ही भूते कमीच दिसत होती. वेताळ म्हणाला, बारामल्हार अरण्यातील भूते का दिसत नाहीत? जा, शरभतीरी जा, त्यांना बोलावून आणा. लगेच 5 ते 7 भूते वायुवेगाने बारामल्हार वनभागात आली. तिथे पाहतात तर काय, कित्येक भूते भूमीत घट्ट पकडून धरलेली होती. झाडे जशी जागा सोडत नाहीत तशीच ती स्थिर होती. पुढे जाऊन त्यांनी त्यांना विचारले, काय झाले, असे कसे चिकटून राहिलात तुम्ही? तशी ती बंदिस्त भूते त्यांना म्हणाली, काय झाले कळत नाही. आम्ही येरझारा करीत होतो, तोच अचानक भूमीकडे खेचलो गेलो आणि पाय चिकटून राहिलेत आमचे. कोणीतरी सिद्धयोगी आला असावा, त्याचेच हे काम. मग वेताळाने पाठवलेल्या भूतांनी तिथल्या पर्वत आणि अरण्यात खूप शोध घेतला. ती गावातही आली. दुरूनच ती गुप्तपणे पाहत होती. तोच त्यांना मच्छिंद्रनाथ एका ठिकाणी सिंहासन घालून बसलेला दिसला. रात्री सुद्धा त्याच्या भोवती प्रकाश पसरला होता. त्याची मुद्रा तेजस्वी दिसत होती. त्यातले एक भूत पुढे येऊन मच्छिंद्रनाथांना म्हणाले, स्वामी, या भूतांना तुम्ही उगाचच असे अडकवून ठेवले आहेत, त्यांना कृपा करून मुक्त करा. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, त्या वेताळाला मी भीत नाही, जाऊन त्यालाच सांगा तुझी भूते मी सोडणार नाहीत म्हणून. भूते म्हणाली, स्वामी, आगीशी खेळू नका, तुमचे भले होणार नाही. वेताळाने ब्रह्मांडाचा खेळ करून मांडला तर देवदानव सुद्धा पळापळ करतील. यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, तुमच्या तोंडाच्या वल्गना इथे नका करू. येऊ दे वेताळाला, पाहतो तरी कोण एवढा बलिष्ठ आहे तो. बरं, पहाच आता. असं म्हणून ती भूते वेताळाकडे गेली. वेताळाला नमन करून ती म्हणाली, महाराज, आपल्या भूतांना एका योग्याने तिथे अडकवून ठेवलं आहे. तुमची सुद्धा अशीच गत करीन अशा धमक्या देतो तो. हे ऐकून वेताळ चांगलाच संतापला. त्याने आज्ञा दिली. त्याबरोबर सर्व भूतांची प्रचंड सेना त्या भयान रात्री मच्छिंद्राकडे आरडाओरड करत जाऊ लागली. सर्व भूतगणांसह वेताळाला बघताच मच्छिंद्राने विभूतीच्या आधारे एक रेष आपल्या भोवती काढली. वज्रास्त्र मंत्राचा जप केला. आपल्या मस्तकावर ते मंतरलेले भस्म लावले. तिकडून भूतांनी भयंकर मारा केला, पण त्यांची शस्त्रास्त्रे मध्येच थांबून परत त्यांच्याकडेच गेली. भूतांचे मुख्य जे 8 जण होते ते तर स्मशानातले वृक्ष उपटून मच्छिंद्रनाथांवर फेकू लागले, पण मच्छिंद्रनाथांना काहीही झाले नाही. सर्व वृक्ष त्यांच्या डोक्यावर तरंगत राहिले. मग पिशाच्यांनी दगड, लाकडे इत्यादी सगळं काही त्यांच्यावर फेकलं. त्यांवर अग्नीचा वर्षाव केला, पण सगळंच फुकट. जलदास्त्र वापरून मच्छिंद्रनाथांनी सर्व अग्नी शांत केला आणि स्वतःचे अग्नी अस्त्र जपून त्यांनी भूतांभोवती जाळ निर्माण केला. भूते अग्नीला घाबरून मधून मधून अदृश्य होऊ लागली. समुद्राचे पाणी आणून तिथला अग्नी शांत करू लागली, पण आग काही विझेना. मग ती आकाशात उडाली.
मच्छिंद्रनाथांनी पर्जन्यास्त्र सोडून तिथला अग्नी थंड केला. तशी भूते पुन्हा जमिनीवर उतरली. लगेच मच्छिंद्रांनी स्पर्शास्त्र मंत्रून त्या सर्वांना भूमीवर खिळवून टाकले. पण आठ भूतपती स्पर्शास्त्राला न जुमानता त्यांच्या भोवती तरंगत राहून मच्छिंद्रांना त्रास देऊ लागली. तेव्हा मच्छिंद्रांनी पुन्हा वज्रमंत्र म्हणून आपले संरक्षण केले आणि मंत्रशक्तीने 7 दानव उत्पन्न केले. मधु, तील, कुंभकर्ण, मरु, मोलीमल, मूचकंद व त्रिपूर असे 7 भयंकर दानव प्रत्येक भूतपतीशी कुस्ती खेळू लागले. त्यांचे मल्लयुद्ध चालू झाले. ते युद्ध रात्र, एक दिवस व पुढची अजून एक रात्र एवढा वेळ चालू राहिले. त्यात अस्त्रांचाही भयंकर उपयोग केला गेला. पण शेवटी 7 दानवांनी मिळून भूतपतींचाही पराभव केला. ते तिथून अदृश्य झाले. तसेच दानवही गुप्त झाले. तिकडे अंतराळातून 8वा मात्र वासवास्त्राशी भिडत होता व आपल्या शक्ती त्यावर टाकत होता. पण वासवास्त्राचा त्याच्या छातीत छेद होऊन तो मूर्छित पडला. त्यावेळी मच्छिंद्रांनी वासवास्त्र आवरून घेतले व वाताकर्षण अस्त्र फेकले. त्यामुळे तो व इतर 7ही भूतपती त्यांच्याकडे आकर्षित झाली व समोर येऊन तडफडू लागली. त्यांची हालचालच थांबली. वातास्त्राचा प्रभावच असा होता. तेव्हा सगळे 8ही जण आपापसात म्हणाले, या योग्यापुढे आपले काही चालत नाही. आता शरण जाण्याशिवाय गत्यंतर नाही. आणि असे म्हणत ते मच्छिंद्रनाथांना शरण गेले व म्हणाले, महाराज, तुमच्या प्रतापाची सीमा झाली. मागे सूर्यावर संपाती धावला व त्याने आपले पंख जाळून घेतले तसे आम्ही झालो. आता उशीर करू नका. आमचे प्राण वाचवा, नाहीतर आम्ही मरून आणखी कुठल्या तरी वाईट स्थितीला जाऊ. आपण जर आमचे प्राण वाचवलेत तर तुम्ही जे सांगाल ते कार्य करू. पण दया करा, आम्हाला सोडवा. आमचे प्राण चालले आहेत. मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी शाबरी विद्या हा काव्यमय ग्रंथ रचला आहे. त्यातील मंत्रांना देवाप्रमाणेच तुमचेही सहाय्य मिळायला हवं. कोणीही जो मंत्र म्हणेल त्याचा तो मंत्र तुम्ही सफल केला पाहिजे. त्यावर भूतपती म्हणाले, मान्य आहे. आम्ही तुम्हाला प्रत्येक मंत्राचे साधन प्रयोग सांगतो. मग मच्छिंद्रांनी त्यांना वाताकर्षण अस्त्रातून सोडवून लावले. त्यामुळे फार आनंदित होऊन मच्छिंद्रांना त्यांनी प्रत्येक मंत्राची पूजा, उपचार व जपविधी सांगून ग्रहण काळात त्यांचे अनुष्ठान केल्यास ते शीघ्र फलदायी होतील अशी व्यवस्था केली. मंत्राच्या वेळी भूतबळी कोणते द्यावेत तेही त्यांना सांगितले. त्यानंतर सर्व म्हणजे 8 कोटी भूते भूमीवर प्रकट होऊन स्वामी स्वामी म्हणून त्यांच्या पाया पडू लागली. त्या सर्वांना मच्छिंद्रनाथांनी मुक्त केले व भूतपिशाचे त्यांच्या 8ही प्रमुखांसह त्यांच्या समोर हात जोडून उभी राहिली आणि त्यांनी त्याचा जय जयकार केला. मग सर्व भूतांच्या राजांनी आपल्या भूतांना अशी समज दिली की मच्छिंद्रनाथांनी दिलेल्या मंत्राचे पठण करणाऱ्यास तुम्ही न चुकता सहाय्य केलेच पाहिजे. मग मच्छिंद्रनाथ म्हणाले, जसा हा वर दिलात तसाच आणखी एक वर द्या. तुमचे व माझे हे युद्ध झाले त्याची कथा जो संग्रही ठेवील, वाचील, त्यावर संकट आले तर ते दूर करावे. त्याला तुम्ही स्वतः त्रास देऊ नये. त्याच्या घरात प्रवेश करू नये. संकटापासून त्याचे व त्याच्या परिवाराचे नेहमी रक्षण करावे. तुम्ही मला शरण आलात ना, मग ही शपथ सर्वांनी घ्या व ती पाळा. मच्छिंद्रनाथांचे हे म्हणणेही सर्व भूतांनी व त्यांच्या राजांनी मान्य केले. त्यांनी मच्छिंद्रनाथांना वारंवार नमन करून तिथून ते त्यांच्या ठिकाणी निघून गेले.